Good morning, friends. Am I audible? Am I audible? Yes, sir. Yes, sir. आवाज येतो ना? Yes, sir. हो येतोय. हो सर येतोय. स्क्रीनचं दिसायला लागलंय सगळ्यांना? Yes, sir. Yes, sir. कशाला सांगतो पण म्यूटच असतं. कशाला सांगतो पण कसं स्क्रीन दिसते आवाज येतो बदल आहे दिसत नाही का कॅमेरा कॅमेरा नाही का हे तर नाही कॅमेरा मध्ये सगळ्यांनी म्यूट करा बरं का. म्हणजे तुमचा आवाज बाकीच्यांना इथं ऐकायला जातोय. ज्यावेळेस मी विचारतोय त्यावेळेस अनम्यूट करून बोला. म्यूट केलं का लाल रेष काढ नाही तर दाखव अरे बघ चल तर थांब दिसतो आता अर्धा गेला कुठं स्क्रीनवरचं दिसायला लागलं ना सगळ्यांना? सर कुठं बसला Yes, sir. येडे यस सर यस सर. आवाज येतोय कुणाचा आहे? वाघमोडे, काय करते हॅलो बघू
आता सीईटी साठी ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन किंवा ट्रिगोनोमेट्रिक इक्वेशन जे आहे तुमचं 11th आणि 12th मिळून क्वेश्चन विचारणार आहे. त्याच्यामध्ये आवाज येतोय ना माझा? येस सर. येस सर. येस सर. ट्रिगोनोमेट्रीचे जवळपास 8 मार्कासाठी 7 किंवा 8 मार्कासाठी असतोय. म्हणजे आपल्याला मॅक्झिमम 3 ते 4 क्वेश्चन असते ट्रिगोनोमेट्रिक वरचे. आता ट्रिगोनोमेट्रिक मध्ये काय आहे, तो पहिल्यांदा तुम्ही 9th मध्ये पण अभ्यासलाय. कुणाचा आवाज येतोय? ट्रिगोनोमेट्री हा चॅप्टर तुम्ही 9th मध्ये पण अभ्यासलाय. ट्रिगोनोमेट्रिक आयडेंटिटीज असतील किंवा फॉर्म्युलेचे प्रूफ असतील. येस सर. त्याच्यानंतर 11th मध्ये ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन तुम्ही अभ्यासलाय. येस सर. त्यानंतर 12th मध्ये पहिल्याच पेपर मध्ये मला वाटतं तिसरं चॅप्टर आहे. येस सर. येस सर. हा, तो पण तुम्ही अभ्यासलाय. मग आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय, थोडेसे आयडेंटिटीज किंवा फॉर्म्युले जे असतील किंवा अँगलचे जे फॉर्म्युले असतील ते थोडंसं रिव्हिजन करू, मग क्वेश्चन कडे जाऊ आपण. ते मार्काचं वगैरे डिस्कशन पहिल्या लेक्चरला तुम्हाला झालंय. सगळं सरांनी सांगितलंय कोणतं चॅप्टर किती मार्काला आहे, पेपरचा पॅटर्न काय असणार आहे, कसं विचारले जातील क्वेश्चन. आपण आता डायरेक्ट ट्रिगोनोमेट्रिकच्या चॅप्टर कडे जाऊया. ट्रिगोनोमेट्री वन ऑफ दी मेजर टॉपिक इन मॅथमॅटिक्स सब्जेक्ट. कारण आपण 9th पासून स्टडी करतोय. 9th मध्ये पण वापरले ट्रिगोनोमेट्रिकची आयडेंटिटीज, त्याचं प्रूफ. त्याच्यानंतर 11th मध्ये बघितलंय ट्रिगोनोमेट्रिक. त्याच्यानंतर 12th मध्ये ट्रिगोनोमेट्री डील्स विथ द मेजरमेंट ऑफ अँगल्स अँड साइड्स ऑफ अ ट्रायंगल. Usually trigonometry is considered for the right angle triangle. Also its functions are used to find out the length of the arc of a circle which forms a section in the circle with radius and its a center point. If we break the word trigonometry, tri is a Greek word which means 3, and gon means length, and metry means measurement. So basically trigonometry is a study of triangles which has angles and lengths on its side. Trigonometry basics consist of sine, cosine and tangent functions. Trigonometry for 11th class contains trigonometry identities and also to solve complete problems in a simpler way. त्याच्यामध्ये काय बेसिक ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स. आता ज्या ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे त्याचं स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सगळ्यांनी काय करा, एक नोटबुक आणि एक पेन तुमच्या जवळ ठेवा. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला रफ वर्क करायचं आहे किंवा एखादा नवीन हिंट वाटतो तुम्हाला किंवा नवीन असं काहीतरी ट्रिक आहे, तो मग तुम्ही तिथं काय करा, नोटबुक मध्ये नोट ऑन करा. आणि ह्या स्लाइड्स जे आहेत मी दाखवतोय ते स्क्रीनवरती, ते तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवा. कारण आपल्याला पुढे हे ट्रिगोनोमेट्रीचे चॅप्टर आहे, तुम्ही 9th मध्ये स्टडीला सुरुवात केलाय या चॅप्टरचं, 11th मध्ये वापरलाय, स्टडी केलाय, परत त्याच्यानंतर पुढचा थोडासा पार्ट आणखी 12th मध्ये स्टडी केलाय. म्हणजे सोल्युशन ऑफ ट्रिगोनोमेट्रिक इक्वेशन्स सोडवले तुम्ही 12th मध्ये. आता पुढे तुम्ही इंजिनिअरिंगला जाल किंवा कुठच्या आणखीन फार्मसीला इकडे तिकडे ज्यावेळेस जाल, प्रत्येक फील्ड मध्ये तुम्हाला हा ट्रिगोनोमेट्री आयडेंटिटीज असतील किंवा हे बेसिक फंक्शनचे ट्रिगोनोमेट्रीचे साइन, कॉस, टॅन हे जे साइन 6 फंक्शन आहेत ते आपल्याला पुढं वापरणार आहोत. मग त्याच्यासाठी हे जे ट्रिगोनोमेट्रिकचे बेसिक फंक्शन असतील किंवा आयडेंटिटीज असतील त्याचा आपल्याला प्रूफची गरज नाही, पण फक्त आयडेंटिटीज काय आहेत किंवा फॉर्म्युला काय आहे ते आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. आणि ते जर असेल तरच आपल्याला पुढचं आणखीन पुढं वापरता येईल.
आता इथं बघा बेसिक ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स म्हटलंय. द ट्रिग्नोमेट्रिक रेशोज ऑन राईट अँगल आर डिफाइन्ड ॲज फॉलोज. हे सगळ्यांना माहित आहे. राईट अँगल ट्रायंगल आहे. Yes, sir. बी Yes, sir. 90 डिग्री आहे. अपोजिट बघा साइन थिटा काय डेफिनेशन? अपोजिट साइड डिवायडेड बाय हायपोटेनस. आता इथं ड्रॉ केलेलं तुम्हाला दिसतंय सगळ्यांना. ह्या सगळ्या सिंपल गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत. फक्त मी थोडस काय करतोय, हे ओव्हरव्ह्यू घेतोय आणि पुढे जाऊ आपण. साइन थिटा म्हणजे माहिती आहे सगळ्यांना. अपोजिट Yes, साइड sir. डिवायडेड बाय हायपोटेनस. Hypotenuse. हे सगळ्यांना माहित असणं गरजेचंच आहे. तरच आपल्याला साइन थिटा म्हणजे काय, कॉस थिटा म्हणजे काय, टॅन थिटा म्हणजे काय, तिथं पुढे डायरेक्ट आपण लिहिल्यानंतर हे लक्षात जर असेल हे काय आहे, तरच तिथं पुढे आपल्याला अंडरस्टँड होणार आहे काय करणार आहे आपण ते. कॉस थिटा म्हणजे काय? ऍडजस्टंट साइड डिवायडेड बाय हायपोटेनस आहे. म्हणजे काय? लगतची बाजू भागिले कर्ण. टॅन थिटा म्हणजे अपोजिट साइड डिवायडेड बाय ऍडजस्टंट साइड, किंवा यालाच तुम्ही असं पण म्हणू शकता साइन थिटा डिवायडेड बाय कॉस थिटा. अपोजिट साइड डिवायडेड बाय ऍडजस्टंट साइड. ओके. बेसिक ट्रिगोनोमेट्रिक आयडेंटिटीज. आता हे 9th पासून आपण यूज करतोय बरं का. साइन स्क्वेअर थिटा किंवा कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा म्हणजे 1च. त्याचं प्रूफ आपण 9th मध्ये बघितलं. हे 1च काय येत आहे. आता कुठं जरी तुम्ही पुढे आता आणखीन असं ट्रिगोनोमेट्रिक आयडेंटिटीज वापरायचं झालं, साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा म्हणजे 1च आहे. हे आयडेंटिटीज लक्षात असणं गरजेचं आहे. आपण फार वेळा हे 3 आयडेंटिटीज जे आहेत पुढे आणखीन ते वापरणार आहोत. कुठलं? कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा म्हणजे 1 आहे, किंवा 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा म्हणजे सेक स्क्वेअर थिटा आहे, किंवा 1 प्लस कॉस स्क्वेअर थिटा म्हणजेच कोसेक स्क्वेअर थिटा आहे, किंवा हे अल्टरनेटिव्ह फॉर्म जे आहेत हे 3 जे आहेत, कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा, किंवा 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा, किंवा 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा, हे बेसिक आयडेंटिटीज आहेत. हे 3 जर माहित असतील तर त्याचे अल्टरनेटिव्ह फॉर्म्स आपल्याला पाहिजे ते आपल्याला रिअरेंजमेंट करून यूज करता येईल. म्हणजे आता हे कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा आहे, तेच आपण कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा लिहू शकतो, किंवा साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा लिहू शकतो, और साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 मायनस कॉस स्क्वेअर. म्हणजे आपल्याला ज्या फॉर्म्युलेची गरज आहे किंवा आपल्याला ज्या पद्धतीनं पाहिजे आहे त्या पद्धतीनं आपण रिअरेंजमेंट करू शकतो. आता सेकंडचं सुद्धा तसंच आहे बघा. 1 प्लस टॅन स्क्वेअर आहे, हेच आपण लिहू शकतो 1 इज इक्वल टू सेक स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर, किंवा टॅन स्क्वेअर इज इक्वल टू लिहू शकतो अरेंजमेंट करून सेक स्क्वेअर मायनस 1. हे जे अल्टरनेटिव्ह आहेत ते आपल्याला करता येईल. जो आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये रिअरेंजमेंट करून अल्टरनेटिव्ह फॉर्म्स तयार करता येईल. पण हे जे बेसिक आहे, बेसिक आयडेंटिटी म्हणून इकडे जे लिहिलं मी, कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर, किंवा 1 प्लस टॅन स्क्वेअर, किंवा 1 प्लस कॉट स्क्वेअर, हे मात्र लक्षात असणं गरजेचंच आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं तुम्हाला दिसायला लागले स्क्रीनवरती, व्हॅल्यूज ऑफ ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स. टेबल जे आहे त्याच्यामध्ये सगळ्याच टेबलचे व्हॅल्यूज आपल्या लक्षातच असायला पाहिजेत असं काय नाही. साइन आणि कॉसचं जर माहित असेल तर बाकीचे सगळे आपण व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. साइन कोसाइन म्हणजे हे टेबल आहे तसं तुम्ही लक्षातच ठेवायला पाहिजे, पाठ करायला पाहिजे असं काय नाही. म्हणजे 0 डिग्री पासून 90 डिग्री पर्यंत साइन कोसाइन जर 2 माहित असतील बाकीचे आपण फॉर्म करू शकतो. किंवा हे सुद्धा जे आहे हे ट्रिकनी तुम्हाला फाइंड आउट करता येत आहे. 0 1 2 3 असं लिहून त्याला डिवायडेड बाय करायचं, ते माहित असेल तर तसं पण लक्षात ठेवू शकता. किंवा हे फक्त साइन आणि कोसाइनच मी का लक्षात ठेवायचं म्हणतोय, टॅन म्हटलं की तुम्ही म्हणू शकता टॅन साइन डिवायडेड बाय कोसाइन, किंवा कॉटचं पण तुम्ही लिहू शकता कॉस अपॉन साइन म्हणजे याच्या उलट, किंवा सेकचं लिहू शकता सेकंडचं तुम्ही 1 डिवायडेड बाय कॉस, किंवा कोटँजेंटचं म्हणजेच कोसेकचं तुम्ही लिहू शकता 1 डिवायडेड बाय साइन. पण हे जे साइन आणि कोसाइनचे जे आहेत 0 डिग्रीला असेल, 30 ला असेल, 45 ला असेल, 60 ला असेल, 90 ला असेल, हे व्हॅल्यू थोडंसं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बाकीचे आपण
त्याच्यापासून तयार करू शकतो. हे सगळ्यांना माहिती आहे. साइन 0 म्हणजे 0 असतो, साइन 30 डिग्री म्हणजे 1/2 असतो, म्हणजेच इथं मी 0.5 लिहिलंय. किंवा हेच तुम्ही त्या राईट अँगल ट्रायंगलनी फाइंड आउट करू शकता. आता जे सुरुवातीला जे राईट अँगल ट्रायंगल साइन थिटा म्हणजे काय आहे हे तुम्हाला दाखवलं मी. त्या राईट अँगल ट्रायंगलने लिहू शकता तुम्ही तिथं. त्याच्यावरून सुद्धा फॉर्मेशन करू शकतो आपण. म्हणजे ज्या ज्या पद्धतीनं तुम्हाला आधी सरांनी सांगितलंय ट्रिक लक्षात ठेवण्यासाठी किंवा हे व्हॅल्यूज फाइंड आउट करण्यासाठी, त्या मेथोडॉलॉजीचा तुम्ही वापर करू शकतो. त्याच्यानंतर पुढे बघा, कन्व्हर्जन ऑफ अँगल्स. देर आर 2 सिस्टीम ऑफ मेजरमेंट्स ऑफ अँगल्स, दॅट इज डिग्री अँड रेडियन. हे सगळ्यांना माहिती आहे. डिग्रीचं रेडियन मध्ये कसं करायचंय, रेडियनचं कन्वर्ट डिग्री मध्ये कसं करायचंय. कन्वर्जन ऑफ डिग्री टू रेडियन काय करतो आपण, रेडियन इज इक्वल टू डिग्री इंटू काय करतो 1 डिवायडेड बाय 180 म्हणजे पाय डिवायडेड बाय 180 आहे. येतं लक्षात तुमच्या. रेडियनचं कन्वर्ट डिग्री मध्ये करत असताना पाय डिवायडेड बाय 180 नी किती डिग्री आहे त्याला मल्टिप्लाय करायचं आहे. आणि कन्वर्जन ऑफ रेडियन टू डिग्री कसं, 180 अपॉन पाय. रेडियन इंटू 180 डिवायडेड बाय पाय म्हणजे उलट आहे त्याच्या. आपल्याला जर उत्तर आन्सर रेडियन मध्ये द्यायचं असेल आणि डिग्री मध्ये जर आला असेल तर ते मिळालेलं व्हॅल्यू डिग्री इंटू पाय डिवायडेड बाय 180 करायचं आहे. म्हणजे तुमचं येणारं उत्तर पाय असं येईल. म्हणजे पायच्या मल्टिपल ऑफ पाय मध्ये येईल. आणि रेडियनचं डिग्री मध्ये कन्व्हर्ट करायचं असेल 180 अपॉन पाय. 180 डिवायडेड बाय पाय करायचं आहे. म्हणजे तुमचं व्हॅल्यू मध्ये येईल काय असेल ते आन्सर. आणि रेडियन मध्ये म्हटलं की मल्टिपल ऑफ पाय मध्ये येईल. येतं लक्षात तुमच्या. हो. येस सर. कुठले बघा बरं, अँगल्स इन स्टँडर्ड पोझिशन. बघा काय दिसतंय, सगळ्यांना क्लिअर दिसतंय ना स्क्रीन. होय. येस सर. ऑब्झर्व करा काय काय लिहिलंय बघा बरं त्याच्यामध्ये. अँगल पॉझिटिव्ह कोणत्या ह्याच्यामध्ये आहे ते हा. लिहिलं. आता इथं एक तुम्हाला सर्कल दिलंय. म्हणजे हो. तुम्हाला ते वॉच सारखं आहे. त्याच्यामध्ये 4 पार्ट केलेत. म्हणजे त्याला आपण म्हणतोय 4 क्वाड्रंट. आता त्या पहिल्या क्वाड्रंट मध्ये कोण कोण पॉझिटिव्ह आहे, सेकंड मध्ये ऑल पॉझिटिव्ह. कोण निगेटिव्ह ऑल आहे, पॉझिटिव्ह. ऑल पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह आहे कोण निगेटिव्ह आहे, आणि लास्ट क्वाड्रंट मध्ये कोण पॉझिटिव्ह आहे कोण निगेटिव्ह आहे ते थोडस ऑब्झर्व करा. म्हणजे लक्षात येईल तुमच्या. फर्स्ट क्वाड्रंट मध्ये कुठपासून कुठपर्यंत आहे, किंवा आपण जे ट्रिगोनोमेट्रिक मध्ये व्हॅल्यू करतोय, प्रिन्सिपल व्हॅल्यू असेल किंवा जनरल व्हॅल्यू असेल, त्यावेळेस ह्या गोष्टीचा वापर होणार आहे तिथं. म्हणजेच 0 डिग्री पासून 90 पाय बाय 2. 360 पर्यंत, 0 पासून 360 डिग्री. असेल मिळालेलं व्हॅल्यू तर त्याला आपण प्रिन्सिपल व्हॅल्यू म्हणतो. येस. आणि 360च्या पुढे असेल आणि तेच आपण एंडच्या फॉर्म मध्ये लिहितो ते जनरल व्हॅल्यू म्हणतो आपण. येतं लक्षात तुमच्या. मग तिकडे गेल्यानंतर परत एकदा ते सांगतोच तुम्हाला काय करायचंय. पण इथं फर्स्ट आपण काय करतो, अँगल इन स्टँडर्ड पोझिशन. बघा 0 to 90 डिग्री म्हणजेच रेडियन मध्ये सांगायचं झालं तर 0 to π/2. त्याच्यामध्ये काय आहे, फर्स्ट क्वाड्रंट मध्ये साइन पॉझिटिव्ह आहे, कॉस पॉझिटिव्ह आहे, टॅन पॉझिटिव्ह आहे, सेक आणि कोसेक. हे जे 6च्या 6 स्टँडर्ड फंक्शन आहेत ते सगळेच्या सगळे फर्स्ट क्वाड्रंट मध्ये पॉझिटिव्ह आहेत. कारण फर्स्ट क्वाड्रंट काय आहे, एक्स हा पॉझिटिव्ह असतो आणि वाय सुद्धा पॉझिटिव्ह असतो. म्हणून इथे हे सगळेच ट्रिगोनोमेट्रीचे व्हॅल्यू जे आहेत ते पॉझिटिव्ह आहेत. येतं लक्षात तुमच्या. येस सर. क्वाड्रंट ऑब्झर्व करा. सेकंड क्वाड्रंट कुठपासून कुठपर्यंत आहे, 90 डिग्री 180 डिग्री पर्यंत. आता रेडियन मध्ये सांगायचं झालं तर तेच आपण म्हणतोय काय, पायचं व्हॅल्यू आहे 180. आता बघा सेकंड क्वाड्रंट मध्ये कोण पॉझिटिव्ह आहे कोण निगेटिव्ह आहे. आणि साइनचा रेशोप्रोकल म्हणजेच कोसेक.
2च पॉझिटिव्ह आहेत, बाकीचे सगळे निगेटिव्ह आहेत. Negative. आणि थर्ड क्वाड्रंट बघा, ऑब्झर्व करा थोडस. थर्ड क्वाड्रंट मध्ये Positive and negative. 182 270 degree. 270 डिग्री. तेच रॅडियन मध्ये जर आपण सांगायचं झालं तर काय म्हणतोय, पाय टू 3 पाय बाय 2. अगदी बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये कोण पॉझिटिव्ह आहे कोण निगेटिव्ह आहे बघा बरं. त्याचा रेशो कॉट आहे तो सुद्धा पॉझिटिव्ह आहे, बाकीचे सगळे Negative. फोर्थ क्वाड्रंट बघा बरं. फोर्थ Fourth क्वाड्रंट आणि sec positive, other negative. बरोबर आहे. कॉस आहे, एकच लक्षात ठेवणार आहे तुम्ही, कॉस त्याचा रेसिप्रोकल कोण आहे, सेक आहे. तो पॉझिटिव्ह आहे, बाकी सगळे निगेटिव्ह आहे. आणि हा कुठून कुठपर्यंत 3 आहे, pi by 2. 72 360 पर्यंत. म्हणजे रॅडियन मध्ये आपण म्हणतोय त्याला 3 पाय बाय 2 पाय पर्यंत. आता हे सगळं असं वेगळं वेगळं लक्षात न ठेवता आता इथं बघा, ASTC एवढंच लक्षात ठेवायचं. ह्या फर्स्ट मध्ये ए म्हणजे ऑल पॉझिटिव्ह, सेकंड मध्ये एस मी फक्त लक्षात ठेवतोय. एस म्हणजेच साइन आणि त्याचा रेसिप्रोकल, टी म्हणजे टँजेंट म्हणजे टॅन आणि त्याचा रेसिप्रोकल कॉट, आणि सी म्हणजे फक्त कॉस. फोर्थ क्वाड्रंट मध्ये सी लिहायचं, म्हणजेच कॉस आणि त्याचा रेसिप्रोकल पॉझिटिव्ह आहे, बाकीचे सगळे निगेटिव्ह आहेत. म्हणजे लक्षात ठेवताना तुम्ही काय ठेवणार आहे, फक्त ए टी सी. पहिल्या क्वाड्रंट मध्ये ए लिहायचं आहे, दुसऱ्या क्वाड्रंट मध्ये एस लिहायचं आहे, थर्ड क्वाड्रंट मध्ये टी लिहायचं आहे आणि फोर्थ क्वाड्रंट मध्ये सी लिहायचं आहे. म्हणजे ASTC एवढंच लक्षात ठेवायचं. ए म्हटलं की ऑल पॉझिटिव्ह, एस म्हटलं की साइन आणि त्याचा अपोजिट कोसेक पॉझिटिव्ह, आणि थर्ड क्वाड्रंट मध्ये टी म्हटलं की टॅन आणि त्याचा रेसिप्रोकल कॉट पॉझिटिव्ह, आणि फोर्थ क्वाड्रंट मध्ये सी असं लिहिलंय आपण, म्हणजे कॉस आणि त्याचा रेसिप्रोकल पॉझिटिव्ह, बाकीचे सगळे निगेटिव्ह आहेत. एबी फॉर्म मध्ये फॉर्म्युले बघा थोडस. या फॉर्म्युलेचा आपण मॅक्झिमम टाइम्स सिम्प्लिफाय करत असताना याचा वापर करत असतो. अँगल मध्ये तुम्हाला दिलंय ए प्लस बी. साइन ऑफ अँगल ए प्लस बी जर असेल तो फॉर्म्युला आहे साइन ए कॉस बी प्लस कॉस साइन बी. हे जे फॉर्म्युले आहेत ते लक्षात असणं गरजेचं आहे बरं का. आपण बऱ्याच वेळा साइनचा अँगल ए प्लस बी मध्ये आहे, मग आता ए आणि बी चं व्हॅल्यू काही असेल त्याचं कन्व्हर्जन आपण असं जर लिहिलं तर हे आयडेंटिटी किंवा हा फॉर्म्युला जर लक्षात असेल तर आणि तरच तिथं लक्षात येणार आपल्याला काय सिम्प्लिफाय केलं आणि कशासाठी लिहिलं ते. साइन ऑफ ए मायनस बी असेल तर फक्त मिडल साइन निगेटिव्ह आहे, वरचा फॉर्म्युला आहे तसंच आहे. कॉस ऑफ ए प्लस बी असेल तर कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी आहे, आणि जर अँगल मध्ये ए मायनस बी असेल तर फक्त मिडल साइन काय आहे, पॉझिटिव्ह. ठेवताना तुम्ही कसं ठेवणार आहे, साइनचं जर असेल तर पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह आहे. आणि साइनचं साइन कॉस कॉस साइन आहे, आणि कॉसचं काय कॉस कॉस. जर पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह आणि निगेटिव्ह असेल तर आणि टॅनचं बघा, टॅन ऑफ ए प्लस बी न्यूमरेटर मध्ये लिहायचं आहे टॅन ए प्लस टॅन बी, आणि डिनोमिनेटर मध्ये लिहायचं आहे 1 मायनस टॅन ए. असेल तर काय करणार आहे, न्यूमरेटर मध्ये निगेटिव्ह आणि डिनोमिनेटर मध्ये पॉझिटिव्ह. अल्टरनेटिव्ह साइन थोडस फक्त लक्षात ठेवायचं. बघा सीडी फॉर्म्युला असं लिहिलंय मी, सीडी फॉर्म्युला साइन सी मायनस साइन डी, आणि सी आणि डी च्या ठिकाणी काही व्हॅल्यू असतील तिथं. साइन सी मायनस साइन डी आपण लिहू शकतो 2 टाइम्स कॉस ऑफ सी प्लस डी
Divided by 2. साइन ऑफ सी मायनस डी डिवायडेड बाय 2. म्हणजे आता इथं साइन दोन्हीच्या मध्ये मायनस असेल तर काय लिहिलंय आणि दोन्हीच्या मध्ये प्लस असेल तर काय लिहिलंय तेवढंच फक्त लक्षात घ्या. कॉस इंटू साइन म्हटलंय, साइन इंटू कॉस म्हटलंय, एवढंच आहे, याच्यामध्ये काय फरक नाही. त्याच्यानंतर कॉस सी मायनस कॉस डी चं बघा, 2 टाइम्स साइन सी प्लस डी बाय 2, साइन सी मायनस डी बाय 2, साइन इंटू साइनच आहे. आणि कॉसचं प्लस जर असेल तर फक्त काय आहे बघा तिथं 2 कॉस इंटू कॉस आहे. लक्षात ठेवताना काय ठेवणार आहे बघा तुम्ही, साइन सी मायनस साइन डी असेल किंवा साइन सी प्लस साइन डी असेल तर 2 कॉस इंटू साइन. अँगल मध्ये तर सी डी प्लस सी प्लस डी बाय 2 आहे आणि सी मायनस डी बाय 2 आहे. तर कॉस मध्ये मात्र काय साइन इंटू साइन किंवा कॉस इंटू कॉस असं लक्षात ठेवायचं ठेवताना. अँगल बघा मल्टिपल ऑफ 2 थिटा असेल, अँगल जर मल्टिपल असेल तर त्याचं फॉर्म्युला बघा साइन 2 थिटा. ह्या सगळ्या फॉर्म्युलेचं प्रूफ जे आहे ते तुम्ही 9th मध्ये काही फॉर्म्युलेचं बघितलंय, 11th मध्ये पण काही फॉर्म्युलेचं बघितलंय. साइन 2 टाइम्स थिटा असेल तर वी हॅव टू राईट 2 साइन थिटा Cos theta. कॉस थिटा. आणि कॉस 2 थिटा असेल तर कॉस स्क्वेअर मायनस आणखी दोन तुम्ही अल्टरनेटिव्ह लिहू शकता. काय लिहिलं तरी कोण सांगताय? कॉस 2 थिटालेच अल्टरनेटिव्ह लिहू शकता इथं कॉस स्क्वेअर थिटा मायनस साइन स्क्वेअर थिटाच्या बदल्यात. आणखी Cos square theta minus 1. बरोबर आहे. आणखीन एक 1 minus 2 sin square theta. अगदी बरोबर आहे. काय केलं नाही इथं बघा, आता सुरुवातीचं जे फर्स्ट आयडेंटिटी बेसिक आयडेंटिटीज आहे, बेसिक आयडेंटिटी जी आहे साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर आहे ते एका ठिकाणी अप्लाय करायचं फक्त तुम्ही. इथं तुम्हाला जर कन्व्हर्ट साइन मध्ये करायचं असेल तर कॉसच्या बदल्यात लिहायचं कॉस स्क्वेअर. इट कॅन बी रिटन ॲज 1 मायनस साइन स्क्वेअर. का तर साइन स्क्वेअर प्लस साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा म्हणजे तुम्ही 1 म्हणता ना, मग त्याच्या बदल्यात इथं कॉस स्क्वेअर जर तुम्हाला साइनच्या फॉर्म मध्ये फॉर्म्युला पाहिजे असेल तर कॉस स्क्वेअर रिप्लेस्ड बाय 1 मायनस साइन स्क्वेअर म्हणायचं. तेच येईल तुमचं 1 मायनस साइन स्क्वेअर मायनस साइन स्क्वेअर, दॅट इज 1 मायनस 2 टाइम्स साइन स्क्वेअर. किंवा तुम्हाला हाच फॉर्म्युला कॉस 2 थिटाचा कॉस मध्ये कन्व्हर्ट जर करायचं असेल तर देन वी हॅव टू राईट साइन स्क्वेअर रिप्लेस्ड बाय 1 मायनस कॉस स्क्वेअर. हा मायनस इंटू मायनस प्लस होईल, तेच कॉस स्क्वेअर थिटा आणि इथला कॉस स्क्वेअर थिटा वी कॅन राईट 2 टाइम्स कॉस स्क्वेअर थिटा मायनस 1. आता टॅन 2 थिटाचं पण तसंच आहे बघा, टॅन 2 थिटा 2 टाइम्स tan 2 theta we can write 2 times tan theta divided by 1 minus tan square theta. आणि अँगल जर तुमचा थीटा असेल सोडायला जरा शिवतो ना. अँगल जर थीटा बाय 2 असेल तर कसं लिहिलंय बघा इकडं साइन थीटा डिवायडेड बाय 1 प्लस कॉस थीटा. किंवा साइन ऑफ अँगल मायनस थीटा असेल तर तेच आपण लिहितोय काय मायनस साइन थीटा. आणि कॉसचा अँगल मायनस थीटा असेल तर कॉस थीटा. टॅन ऑफ मायनस थीटा इज मायनस टॅन थीटा. पुढे काय लिहिलं बघा ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स फॉर अलाइड अँगल्स. ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स फॉर अलाइड अँगल्स. बघा काय म्हटलं, इफ अँगल इज मल्टिपल ऑफ 90 डिग्री then sin convert to cos, tan convert to cot and sec convert to cosec. किंवा implies and implied असं लिहिलंय बरं का. साइनचं कन्व्हर्ट कॉस मध्ये लिहू शकता मल्टिपल ऑफ 90 मध्ये झाला असेल तर लिहून, किंवा कॉसचं कन्व्हर्ट साइन मध्ये करू शकतो आपण. म्हणजे दोन्ही एकमेकाच्या रेसिप्रोकल आहेत म्हणून. तेच आपण असं मल्टिपल अँगल मध्ये कसं लिहू शकतो 90 डिग्री ऍड किंवा सबट्रॅक्ट करून तिथं साइनचं कन्व्हर्ट कॉस मध्ये, कॉसचं कन्व्हर्ट साइन मध्ये, टॅनचं कन्व्हर्ट कॉट मध्ये किंवा कॉटचं कन्व्हर्ट टॅन मध्ये. तसंच सेकचं कन्व्हर्ट
आवाज येतोय माझा तुम्हाला? येस सर. तिथे टेबल दिले बघा. टेबल दिसते सगळ्यांना व्यवस्थित? येस सर. हा, थोडंसं ऑब्झर्व करा. टेबल ऑब्झर्व करा. वरती काय लिहिलंय आपण? अँगल इज मल्टिपल ऑफ 90 डिग्री म्हटलंय. तर तेच आपण बघा काय 90 मायनस थिटा मध्ये साइनचं कन्व्हर्ट कॉस मध्ये करू शकतो, किंवा 90 प्लस थिटा म्हणजे कॉस थिटा लिहू शकतो साइनचं कन्व्हर्ट, किंवा 180 मायनस थिटा मल्टिपल ऑफ 90 असं म्हटलंय ना मी. म्हणून पुढे बघा आता 180 मायनस थिटा म्हणजे साइन थिटाचं आहे. जर मल्टिपल ऑफ 90 जर असेल इथं साइनचं कॉस, कॉसचं साइन, आणि 180 मायनस थिटा किंवा 180 प्लस थिटा असेल तर आता इथं बघा 180 मायनस थिटा, मगाशी जे तुम्हाला क्वाड्रंटचं पॉझिटिव्ह कोण निगेटिव्ह कोण सांगितलं त्याच्यावरून इथं तुम्हाला लिहिता येत आहे 90 मायनस थिटा असेल किंवा 90 प्लस थिटा असेल. 90 मायनस थिटा म्हटलं की सगळेचे सगळे पॉझिटिव्ह आहेत बघा, कॉस साइन कॉट. पण 90 प्लस थिटा म्हटलं की साइनचं कन्व्हर्ट कॉस मध्ये होतोय, पण तिथं कॉस पॉझिटिव्ह आहे, साइन पॉझिटिव्ह आहे. पण 180 प्लस थिटा म्हटलं की कोणत्या क्वाड्रंट मध्ये जाताय तुम्ही? थर्ड क्वाड्रंट. थर्ड क्वाड्रंट. थर्ड क्वाड्रंट मध्ये गेल्यानंतर कोण पॉझिटिव्ह आहे? फक्त तिथं tan and cot. पॉझिटिव्ह आहे आणि कॉट पॉझिटिव्ह आहे. म्हणून इथं बघा 180 प्लस थिटा जर असं लिहिलं असेल तर साइन निगेटिव्ह आहे, साइनचं साइनच राहतोय, कॉसचं कॉसच राहतोय, साइन आणि कॉस दोन्ही निगेटिव्ह आहेत. पण इथं टॅनचं टॅन जे लिहिलंय ते पॉझिटिव्ह आहे. का? तर थर्ड क्वाड्रंट मध्ये. आता 360 मायनस थिटा, 360 मायनस थिटा म्हणजे फोर्थ क्वाड्रंट मध्ये आहे तुम्ही. फोर्थ क्वाड्रंट मध्ये कोण पॉझिटिव्ह आहे? Cos and पॉझिटिव्ह आहे. म्हणून इथं लिहिलंय बघा आपण साइन थिटा इज मायनस साइन थिटा अँड कॉस थिटा इज पॉझिटिव्ह कॉस थिटा, टॅन थिटा इज मायनस साइन थिटा. किंवा हे 360 प्लस थिटा, 360 प्लस थिटा म्हणजे कुठे गेला परत तुम्ही? quadrant. फर्स्ट क्वाड्रंट मध्ये गेला, म्हणजे पूर्ण करून फर्स्ट क्वाड्रंट मध्ये गेला. तिथं परत सगळे पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे कधी कोण पॉझिटिव्ह आहे हे थोडंसं आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. पुढे बघा काय म्हटलंय? ट्रिगोनोमेट्रिक रेशोज ऑफ मल्टिपल अँगल्स 2 थिटा अँड 3 थिटा. आता वरती जे फॉर्म्युले सांगितले तेच परत लिहिलेत, पण पुढचे आणखीन सिम्प्लिफाय करून लिहिलेले फॉर्म्युलेज आहेत. म्हणजेच साइन 2 थिटाचा, कॉस 2 थिटाचा, टॅन 2 थिटा, ते अल्टरनेटिव्ह इथं खाली लिहिलेले आहेत 5 नंबर 6 नंबरला. 7 नंबरला बघा अँगल 3 थिटा असताना फॉर्म्युला काय आहे, किंवा कॉस अँगल 3 थिटा असताना फॉर्म्युला काय आहे, किंवा टॅन 3 थिटा असताना काय आहे, कॉट 3 थिटा असताना काय आहे. हे तुम्ही काय करा, या फॉर्म्युलेचे स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्यावेळेस लगेच बघता येईल. झालं, घेतलंय स्क्रीनशॉट? येस सर. बघा पुढं ट्रिगोनोमेट्रिक रेशोज ऑफ सब मल्टिपल अँगल्स म्हटलंय, म्हणजे थिटा बाय 2 ची आहे तेच फॉर्म्युला आहेत. इकडं जर साइन 2 थिटा असेल तर इथं 2 टाइम्स साइन थिटा कॉस थिटा आहे, आणि इथं नुसतं साइन थिटा असेल तर आपण लिहू शकतो वी कॅन राईट अँगल हाफ अँगल. म्हणजे इथं 2 थिटा असेल तर इकडं थिटा आहे, आणि इकडं थिटा असेल तर लेफ्ट साइडला इथं थिटा बाय 2, याच्यापेक्षा निम्म लिहायचं इकडं. त्यालाच वरती सब मल्टिपल अँगल थिटा बाय 2 असं म्हटलंय मी. किंवा कॉस 2 थिटाच्या बदल्यात तिथं लिहिलं बघा, इकडं जर कॉस 2 थिटा असेल लेफ्ट साइडला तर आपण फॉर्म्युला डायरेक्ट लिहितो कॉस स्क्वेअर थिटा मायनस साइन स्क्वेअर थिटा. पण इथं असतानाच कॉस थिटा आहे, त्याच्या बदल्यात मग लिहित असताना आपण काय लिहिणार आहे?
हाफ अँगल लिहिणार आहे लिहित असताना कॉस स्क्वेअर थिटा बाय 2 मायनस साइन स्क्वेअर थिटा बाय 2 किंवा हे अल्टरनेटिव्ह जे असतील फक्त अँगल मध्ये लक्षात ठेवा काय आहे तिथं 2 थिटा असताना काय आपण लिहितोय थिटा लिहितोय तर मग इकडं लेफ्ट साइडला जर थिटा असेल तर इकडं काय लिहायचं थिटा बाय 2 लिहायचं एवढंच लक्षात ठेवायचं ह्याचं स्क्रीनशॉट घेतलाय तुम्ही ह्याचं सुद्धा येस सर. ओके 4 to 7 बघा इथं सुद्धा हाफ अँगलचं लिहिलंय आपण थिटा बाय 2 चे त्याचं एक स्क्रीनशॉट घ्या क्वेश्चन सोडवताना आपल्याला कोणत्या फॉर्म्युल्याचा कुठं यूज करायचा आहे हे थोडंसं हे फॉर्म्युले जर आपल्या डोक्यात असतील तर आणि तरच तिथं आपल्याला थोडंसं लगेच पटकन एक्झाम्पल सोडवता येईल. आता ट्रिगोनोमेट्रिक इक्वेशन मध्ये जाऊ आपण हे सगळे झालं तुमचं आतापर्यंत 11 पर्यंत असलेलं. आता ट्रिगोनोमेट्रिक इक्वेशन म्हणजे कधी म्हणतोय बघा आपण किंवा दुसरं स्लाइड घेतो मी हे फॉर्म्युलेचं झाल्यानंतर घेऊ आपण तिकडे जाऊ इक्वेशन मध्ये किंवा जनरल सोल्युशन मध्ये. ट्रिगोनोमेट्रिक इक्वेशन अँड इक्वेशन किंवा दुसरं स्लाइडच घेतो एक मिनिट. Slide change. म्हणजे ह्या सगळ्या ट्रिगोनोमेट्रिक आयडेंटिटीचा वापर करून कसं एक्झाम्पल आपल्याला सोडवता येतंय हे बेसिक जे आहेत ते सगळे जर आपल्या लक्षात असतील फॉर्म्युले लक्षात असतील तर मग एक्झाम्पल मध्ये काय केलंय आणि कसं आपण पटकन सोडवतो हे लगेच लक्षात येत आहे. एकच मिनिट होत आहे कसं डिस्कनेक्ट झालेलं आहे प्रॉपर्टीज. स्क्रीन दिसते का सगळ्यांना? नाही नाही. स्क्रीन शेअर करतोय. स्क्रीन आताच दिसायला लागले स्क्रीन वरती? नाही. नो सर. नो सर. नो. एकच मिनिट हा. आता दिसतंय? हो सर. ओके. फुल स्क्रीन दिसतंय थोडस दिसतंय काय? दिसतंय तुम्हाला? हो सर. सर. हो सर. बघा आता तुम्ही 12th मध्ये जे स्टडी केलाय ट्रिगोनोमेट्रिकल इक्वेशन्स
अँड इन इक्वेशन्स. ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन कशाला म्हणायचं बघा? अन इक्वेशन इन्व्हॉल्विंग और an equation more trigonometrical ratios of an unknown angle is called as trigonometrical equation. किंवा ज्या इक्वेशन मध्ये ट्रिगोनोमेट्रिक चे टर्म्स आहेत, साइन, कॉस, टॅन, कॉट, सेक, कोसेक, हे जे 6 फंक्शन आहेत ट्रिगोनोमेट्रिकचे स्टँडर्ड, ज्या इक्वेशन मध्ये ह्या 6 ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन असतील त्या इक्वेशनला आपण काय म्हणणार आहे? ट्रिगोनोमेट्रिक इक्वेशन म्हणणार आहे. मग इक्वेशन कशाला म्हणतो आपण? की बाबा दोन बाजू असतील, लेफ्ट साइड आणि राईट साइड मध्ये इक्वल टू असेल तर त्याला इक्वेशन म्हणतो. आता इथं पुढे तेच म्हणून लिहिलंय बघा मी, दॅट इज साइन एक्स प्लस कॉस 2x इज इक्वल टू 1. म्हणजे लेफ्ट साइडला आहे साइन एक्स प्लस कॉस 2x इज इक्वल टू आहे आणि राईट साइडला काहीतरी व्हॅल्यू आहे किंवा काहीतरी टर्म आहे. असे दोन बाजू असतील तर त्याला इक्वेशन म्हणतो आपण. आणि त्या इक्वेशन मध्ये ट्रिगोनोमेट्रिकचे जर टर्म्स असतील तर त्याला ट्रिगोनोमेट्रिक इक्वेशन म्हणतोय. अँड ट्रिगोनोमेट्रिक इक्वेशन इज डिफरंट फ्रॉम ए ट्रिगोनोमेट्रिकल आयडेंटिटीज. आपलं An identity is satisfied for every value of an unknown angles. For example, cos square x is equal to 1 minus sin square x. थीटाच्या बदले तिथे x लिहिलंय फक्त. Is true for all values x belongs to R, while a trigonometric equation is satisfied for some particular values of the unknown angle. पहिलं काय लिहिलंय बघा, रूट्स ऑफ ट्रिगोनोमेट्रिकल इक्वेशन किंवा ट्रिगोनोमेट्री इक्वेशन. द व्हॅल्यू ऑफ अननोन अँगल, अ व्हेरिएबल क्वांटिटी विच सॅटिस्फाईड द गिव्हन इक्वेशन इज कॉल्ड ॲज द रूट ऑफ अन इक्वेशन. म्हणजेच काय, कॉस थिटा इज इक्वल टू 1/2 दिलंय, म्हणजे थिटाचं व्हॅल्यू तुम्ही फाइंड आउट केलात तर त्याचं काय आहे, त्या इक्वेशनचं रूट आहे ते. आणि ते मगाशी सांगितल्यासारखं एक तुमचं प्रिन्सिपल व्हॅल्यू असणार आहे, एक जनरल व्हॅल्यू असणार आहे, किंवा आणखीन थिटा इज इक्वल टू काहीतरी व्हॅल्यू मिळालं की तर तेच त्याचं रूट आहे. सोल्युशन ऑफ ट्रिगोनोमेट्रिकल इक्वेशन म्हणजे काय आहे? व्हॅल्यू ऑफ द अननोन अँगल विच सॅटिस्फाईड द ट्रिगोनोमेट्रिकल इक्वेशन इज कॉल्ड द इट्स अ सोल्युशन. सिन्स ऑल ट्रिगोनोमेट्रिकल रेशोज आर periodic in nature, generally a geometrical equation has more than one solution or an infinite number of solutions. There are basically 3 types of the solutions. पहिला आहे त्यातलं पर्टिक्युलर सोल्युशन. मग आपण ते कशाला म्हणतोय? स्पेसिफिक व्हॅल्यू ऑफ अननोन अँगल सॅटिस्फाईंग द इक्वेशन, त्याला म्हणतो आपण पर्टिक्युलर. पुढचा आहे प्रिन्सिपल सोल्युशन, स्मॉलेस्ट न्यूमेरिकल व्हॅल्यू ऑफ द अननोन अँगल सॅटिस्फाईंग द इक्वेशन, न्यूमेरिकली स्मॉलेस्ट पर्टिक्युलर सोल्युशन. आणि तिसरं आहे जनरल सोल्युशन. आता हे स्मॉलेस्ट न्यूमेरिकल कुठपासून कुठपर्यंत आहे? प्रिन्सिपल व्हॅल्यू जे करतोय आपण प्रिन्सिपल सोल्युशन ते 0 to 2π पर्यंत, म्हणजे 360 पर्यंत. आणि जनरल सोल्युशन काय बघा, कंप्लीट सेट ऑफ व्हॅल्यूज ऑफ द अननोन angle satisfying the equation. It contains all particular solutions as well as principal solutions. आता तेच इथं बघा काय म्हटलंय पुढं, ट्रिगोनोमेट्रिकल इक्वेशन आहे साइन थिटा इज इक्वल टू 0 आणि त्याचं जनरल सोल्युशन राईट साइडला दिलंय बघा इथं. ट्रिगोनोमेट्रिकल इक्वेशन म्हणजे काय आहे, साइन थिटा इज इक्वल टू 0 दिलंय आपल्याला इक्वेशन, आणि त्याचं जनरल सोल्युशन काय सांगितलंय बघा. आणि त्याचं प्रिन्सिपल सोल्युशन किंवा प्रिन्सिपल व्हॅल्यू काय असणार आहे, साइन थिटा इज इक्वल टू 0 आहे. तेच आपण लिहिताना थिटा इज इक्वल टू काय लिहू शकतो, साइन इनव्हर्स ऑफ 0. साइन इनव्हर्स ऑफ 0 म्हणजे 0 कोणत्या डिग्री मध्ये आहे, किती डिग्री मध्ये आहे? साइन 0 आहे. एक तर साइन 0 मध्ये 0 आहे, येतं लक्षात तुमच्या? येस सर. 180 मध्ये 0 आहे.
लिहिलंय तुम्ही जनरल सोल्युशन थिटा इज इक्वल टू एन पाय असं लिहिलंय बघा. म्हणजे यांचं व्हॅल्यू तुम्ही 1 2 3 4 असं ठेवू शकता. तिथं मल्टिपल ऑफ पाय मध्ये असेल तर त्या साइन थिटाचं व्हॅल्यू 0 आहे. किंवा कॉस थिटा 0 कधी आहे बघा. त्याचं प्रिन्सिपल व्हॅल्यू काय म्हणतो आपण 90 डिग्रीला 90 डिग्री मध्ये आहे. म्हणजे 360 पेक्षा कमी जे व्हॅल्यूज आहेत ते प्रिन्सिपल व्हॅल्यूज आहेत आणि 360 असतील ते पुढचे असतील ते जनरल सोल्युशन्स आहेत. आणि तेच मी लिहित असताना मल्टिपल ऑफ एन मध्ये तुमचं व्हॅल्यू तुम्ही ठेवू शकता 1 2 3 4 5 असं. बघा कॉस थिटा इज इक्वल टू 0 म्हटलंय म्हणजे थिटा इज इक्वल टू कॉस इनवर्स 0 कधी आहे. थिटा इज इक्वल टू तेच लिहिलंय बघा एन पाय प्लस पाय बाय 2. टॅन थिटा इज इक्वल टू 0 बघा. साइन थिटा आपण कॉस थिटा तरी लिहू शकता किंवा टॅन थिटा इज इक्वल टू जर 0चं व्हॅल्यू माहित असतील तर बघा टॅन 0 मध्ये 0 आहे म्हणजे तेच लिहिताना एन पाय असं लिहिलंय आपण. साइन थिटा इज इक्वल टू 1 कधी आहे बघा 90 डिग्री 90 डिग्री मध्ये आहे. तेच लिहिताना बघा जनरल सोल्युशन मी कसं लिहिलंय थिटा इज इक्वल टू 2n पाय प्लस पाय बाय 2. म्हणजे पाय बाय 2 ऍड करत गेला यांच्या ठिकाणी 1 2 3 4 ठेवत गेला तर त्या जेवढं तुमचं तिकडे अँगल येईल त्या अँगलच्या व्हॅल्यू मध्ये हा साइन थिटा 1 आहे. किंवा कॉस थिटाच बघा तिथं कॉस थिटा इज इक्वल टू 1 किती डिग्री मध्ये कॉस थिटा 1 आहे 0 0 मध्ये. म्हणजे तेच लिहिताना लिहिलंय बघा मी इथं मल्टिपल ऑफ 2n पाय यांच्या ठिकाणी तुम्ही 0 1 2 3 4 ठेवत गेला तर ते कॉस थिटाचं व्हॅल्यू येणार तुम्हाला 1. किंवा पुढे साइन थिटा इज इक्वल टू साइन अल्फा एक इक्वेशन आहे त्याचं जनरल सोल्युशन बघा कसं येत आहे. थिटा इज इक्वल टू एन पाय प्लस अल्फा म्हणणार आहे आपण पण तो अल्फा कसा येणार आहे -1/n इन जनरल लिहिलेलं आहे -1/n. मग यांच्या ठिकाणी तुम्ही 1 2 3 4 5 असं ठेवत गेला की त्यावेळेस साइन थिटा इज इक्वल टू साइन अल्फा तुम्हाला अँगल मिळणार थिटा इज इक्वल टू काय असेल ते. तसंच कॉसचं लिहिलंय तसंच टॅनचं लिहिलंय किंवा साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू साइन स्क्वेअर अल्फाचं लिहिलंय. हे सगळं जनरल सोल्युशन लिहून दिलंय. फक्त तिथं काय यांचं व्हॅल्यू तुम्ही 0 1 2 3 असं ठेवत जायचं म्हणजे आपल्याला ह्या स्टँडर्ड इक्वेशनचे जनरल सोल्युशन डायरेक्ट सरळ सांगता येईल आपल्याला. आता याचं एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा तुम्ही म्हणजे व्हॅल्यू ज्या वेळेस थिटाचं आणि अल्फाचं इकडचे व्हॅल्यू चेंज होतील त्यावेळेस इकडे काय येईल तेवढंच फक्त तिथं रिप्लेस करून लिहायचं आहे. घेतले सगळ्यांनी या स्लाइडचं स्क्रीनशॉट घेतला का बघा. Yes, sir. आता बघा पॉइंट्स टू बी टेकन इन केस ऑफ व्हाईल सॉल्विंग ट्रिगोनोमेट्रिकल इक्वेशन. काय म्हटलंय बघा तिथं इम्पॉर्टंट पॉइंट्स टू चेक बी टेकन इन केस ऑफ व्हाईल सॉल्विंग ट्रिगोनोमेट्रिकल इक्वेशन. Check the validity of the given equation. For example, 2 sin theta minus cos theta is equal to 4 can never be true for any theta as the value of 2 sin theta minus cos theta can never exceeds under root 2 square plus minus 1 its a square is under root 5. So there is no solution of this equation. And then second one is equations involving sec theta or tan theta can never have a solution of the form तेच लिहिलंय 2n plus 1 pi by 2 च्या पटीतलं. Similarly, equation involving in cosec theta or cot theta can never have a solution of the form theta is equal to n pi.
the corresponding functions are undefined at these values of theta if while solving an equation we have to square it, then the roots found after squaring must be checked whether they satisfy the original equation or not. For example, let x is equal to 3, then squaring it we get x square is equal to 9. Therefore, x is equal to 3 or minus 3. But x is equal to minus 3 does not satisfy the original equation. लक्षात येत आहे? म्हणजे एक्स स्क्वेअर जर करायला गेलं तर अंडर रूट मध्ये आहे ते -3, म्हणजे तिथं मिळणार आपल्याला इमॅजिनरी, म्हणजे ते कॉम्प्लेक्स मध्ये तुम्ही अभ्यासलाय कॉम्प्लेक्स नंबर. Do not cancel common factors involving the unknown angle on LHS and RHS because it may delete some solutions in the equations. Equation delay sin theta 2 cos theta minus 1 is equal to sin theta cos square theta. If we cancel sin theta on both sides, we get cos square theta minus 2 cos theta plus 1 is equal to 0. म्हणजे सिम्प्लिफाय कसं केलंय किंवा त्या cos थीटाचं व्हॅल्यू आपल्याला कसं काढता येईल हे सिम्प्लिफाय करून इथं सांगितलंय आपल्याला फक्त. आणि तेच वरती आता मी मगाशी दाखवलेलं तुम्हाला स्लाइड वरती cos थीटा इज इक्वल टू 1 कधी आहे, थीटाचं व्हॅल्यू फाइंड आउट करतोय आपण किती डिग्री मध्ये आहे तेच इथं जनरल मध्ये लिहिलंय बघा, जनरल सोल्युशन 2n पाय. मग n इज इक्वल टू तुम्ही काय काय ठेवत गेलाय ते cos थीटा इज इक्वल टू 1 कधी आहे, पण इथं काय बट थीटा इज इक्वल टू n पाय also satisfy the equation because it makes sin theta is equal to 0. So the complete solution is theta is equal to n pi. पण n काय असायला पाहिजे तुमचं z. Okay. Any value of x which makes both RHS and LHS equal will be a root, but the value of x for which infinity is equal to infinity will not be a solution as it is an indeterminate form. Hence, cos x not equal to 0 for those equations which involve tan x and sec x, whereas sin x not equal to 0 for those which involves cot x and cosec x. Also, exponential functions is always positive and log x to the base a is defined if x is greater than 0 and x not equal to 0 and a is strictly greater than 0, a not equal to 1. Suppose under root f of x be positive always and not, that is under root tan square x, then we have to write tan x and not plus or minus tan x. And denominator terms of the equation if present should never become 0 at any stage while solving for any value of theta contained in the answer. Sometimes the equation has some limitations. For example, cot square theta plus cosec square theta is equal to 1 can be true only if cot square theta is equal to 0 and x square theta is equal to 1. Simultaneously as cosec square theta greater than or equal to 1. Hence the solution is theta is equal to, we can write 2n plus 1 into pi by 2. If another one example xy is equal to xz, then we have to write x taking common, x into, we can write x into y minus z, it is equal to 0. Either x is equal to 0 or y is equal to z or both. But y upon x is equal to z upon x implies that y is equal to z only and not x is equal to 0, as it will take infinity is equal to infinity. Similarly, if ay is equal to az, then it will also imply y is equal to z only as a not equal to 0 being a constant. Similarly, we can write x plus y is equal to x plus z
implies that y is equal to z, and x minus y is equal to x minus z implies that y is equal to z. Here we do not take x is equal to 0. येत नाही? आवाज येतो का रे माझा तुम्हाला? हो सर. येतो ना? कोणाला प्रॉब्लेम येतो सर? आवाज येतो ना सगळ्यांना? सर. Yes, sir. तर MCQ होणार आहेत का? हा. वैष्णवी आवाज येतोय का? Yes, sir. ठीक आहे. हे काम ते करा. सुरुवातीला आलं नसेल तर तो काऊन म्हणलं नाही आवाज येत नाही असं. ठीक आहे. बरं ह्यांचं ही अटेंडन्स कुठे हे करायचंय? रेकॉर्ड रेकॉर्ड आहे की होते का? बघा half angle formula. If 2s shows the perimeter of a triangle ABC, then that is 2s is equal to a plus b plus c. Then हे बाकीचे फॉर्म्युले बघा जरा स्क्रीनशॉट काढून घ्या. sin a by 2, sin b by 2, sin c by 2. त्या ट्रँगल वरून इथं लिहिलेलं आहे. पेरिमीटर फाइंड आउट करताना या फॉर्म्युलेचा वापर होणार आहे. घेतलाय स्क्रीनशॉट याचा 1 नंबरचा? सेकंड नंबर बघा. cos a by 2, cos b by 2, cos c by 2. cos a by 2 म्हणजेच अंडर रूट मध्ये लिहिले आपण s मायनस a डिवायडेड बाय bc. cos b by 2 म्हणजे s मायनस b डिवायडेड बाय ac किंवा ca. cos c by 2 अंडर रूट s इंटू s मायनस c डिवायडेड बाय ab. स्क्रीनशॉट घ्यायचं पण. थर्ड बघा tan a by 2, tan b by 2, tan c by 2. tan a by 2 काय अंडर रूट s मायनस b s मायनस c आणि डिनॉमिनेटर मध्ये s इंटू s मायनस a. tan b by 2 बघा काय आहे? साइन म्हणजे s मायनस c s मायनस a डिवायडेड बाय s इंटू s मायनस b. tan c by 2 अंडर रूट s मायनस a s मायनस b s इंटू s मायनस c. ह्या फॉर्म्युलेचं स्क्रीनशॉट घेऊन ठेवा सगळ्यांनी. बघा पुढचं. tan a by 2 प्लस tan b by 2. तेच कसं लिहू शकतो आपण? c डिवायडेड बाय s इंटू cot c डिवायडेड बाय 2. आणि tan a by 2 मायनस tan b by 2 इज इक्वल टू a मायनस b by s मायनस c. आणि cot a by 2 प्लस cot b by 2 we can write c divided by s minus c आणि cot c by 2. याचं स्क्रीनशॉट घ्या. म्हणजे फॉर्म्युला आपण ज्यावेळेस एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहे याचा डायरेक्ट वापर करून तिथं सोडवता येईल आपल्याला. हे तिन्ही लक्षातच ठेवा. म्हणजे एक्झाम्पल सोडवताना आपल्याला त्याचा डायरेक्ट वापर करता येईल. Circumcenter, centroid and orthocenter are collinear. If any right angle triangle, the orthocenter coincides with the vertex containing the right angle. The midpoint of the hypothesis of a right angle triangle is equidistant from the 3 vertices of the triangle. बघा. The length of the medias A, D, B, E, C, F of triangle ABC are given by. बघा ट्रायंगल दिले तुम्हाला ABC.
आणि इथं मध्ये डी आहे बरं का, ते दिसत नाही, थोडस क्रॉप करताना गेलंय तिथनं. एडी इज इक्वल टू फॉर्म्युल्यामध्ये बघा 1/2 एडी इज इक्वल टू 1/2 इंटू अंडर रूट 2 times b plus 2 times c square, 2 times b square plus 2 times c square minus a square is equal to 1/2. हेच तुम्ही लिहू शकता अंडर रूट बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर प्लस 2abc cos a. हे स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. The distance between the circumcenter O and centroid G of a triangle ABC is म्हणजे centroid of G. OG काय सांगता येईल बघा आपल्याला. OG 1/3 into OH is equal to 1/3 into R times 1 minus 8 into cos A cos B cos C, where H is the orthocenter of triangle ABC. The distance between the orthocenter H and the centroid G of triangle ABC is given by HG is equal to 2/3 into R times under root 1 minus 8 cos A cos B cos C. Sin A plus sin B plus sin C is maximum when A is equal to B is equal to C. Cos A plus cos B plus cos C is maximum when A is equal to B is equal to C. Tan A plus tan B plus tan C is minimum. बघा कधी आहे minimum. A is equal to B is equal to C. Cot A plus cot B plus cot C is minimum when A is equal to B is equal to C. If cos A plus cos B plus cos C is equal to 3/2, then the triangle is equilateral. If sin A plus sin B plus sin C is equal to 3 under root 3/2, then the triangle is equilateral. If tan A plus tan B plus tan C is equal to 3 into under root 3, then the triangle is equilateral. आणि अंडर रूट 3 असेल तर बघा cot A plus cot B plus cot C is equal to under root 3, then the triangle is equilateral. If cos square A plus cos square B plus cos square C is equal to 1, then the triangle is right angled. Circumscribing the pedal triangle of given triangle bisects the sides of the given triangle and also the lines joining the vectors. Vertices of the given triangle to the orthocenter of the given triangle. This circle is known as 9-point circle. Circumcenter of the pedal triangle of a given triangle bisects the line joining the circumcenter of the triangle to the orthocenter. तेच आपण असं लिहू शकतो समेशन मध्ये p मायनस क्यू इज इक्वल टू p मायनस क्यू प्लस क्यू मायनस आर प्लस आर मायनस पी इज इक्वल टू 0, किंवा समेशन p इंटू क्यू मायनस आर इज इक्वल टू p इंटू क्यू मायनस आर प्लस क्यू इंटू आर मायनस पी प्लस आर इंटू पी मायनस क्यू इज इक्वल टू 0. आणि तिसरं काय बघा समेशन p प्लस क्यू इंटू क्यू मायनस आर इट इज इक्वल टू समेशन p इंटू क्यू मायनस आर plus a into summation q minus r is equal to 0. If the application of sine rule, the following point be noted. We are given one side and the some other sides x is to be found. Both these are in different triangles. We choose a common side by side y of these triangles, then apply sine rule for a and y in one triangle and for x and y for other triangle and eliminate y. Thus we will get unknown side x in terms of a.
इन द जॉइनिंग फिगर, बघा इथं फिगर मध्ये बघा तुम्ही, A is unknown side of triangle ABC and X is unknown is a side of triangle ACD. The common side of these triangles is, बघा दोन्ही ट्रायंगलचं कॉमन साइड काय दिलं इथं, ए आणि AC. कॉमन साइड आपल्याला AC आहे, इज इक्वल टू काय दिलंय आपल्याला, y. से नाउ अप्लाय साइन रूल. साइन रूल अप्लाय केल्यानंतर बघा इथं दिसतंय का तुम्हाला, A डिवायडेड बाय साइन अल्फा इज इक्वल टू y डिवायडेड बाय साइन बीटा. A डिवायडेड बाय साइन अल्फा y डिवायडेड बाय साइन बीटा आणि x डिवायडेड बाय साइन थिटा, इकडच्या ट्रायंगल मधला ACD मधला, x डिवायडेड बाय साइन थिटा इज इक्वल टू y डिवायडेड बाय साइन गॅमा. डिवायडिंग इक्वेशन 2/1 काय मिळणार बघा, बघा आपल्याला इक्वेशन 2 ला 1 ने डिवाइड करतोय आपण. x डिवायडेड बाय साइन थिटा आहे, त्याला डिवायडेड बाय a अपॉन साइन अल्फा, म्हणजे डिनोमिनेटर ऑफ डिनोमिनेटर म्हणजे न्यूमरेटर आहे, म्हणजे हेच आपल्याला मिळेल x इंटू साइन अल्फा डिवायडेड बाय a इंटू साइन थिटा. RHS मध्ये बघा y डिवायडेड बाय साइन गॅमा आहे आणि त्याला डिवायडेड बाय आपण करतोय काय, y डिवायडेड बाय साइन बीटा. तिथं y ला y कॅन्सल होईल, डिनोमिनेटर ऑफ डिनोमिनेटर साइन बीटा म्हणजेच न्यूमरेटर आहे, तेच RHS ला इथं लिहिलंय आपण साइन बीटा डिवायडेड बाय साइन गॅमा. तेच आपण लिहू शकतो रिअरेंजमेंट करून, x इज इक्वल टू, बघा x इज इक्वल टू a साइन थिटा इथं डिनोमिनेटर मध्ये आहे, राईट साइडला गेल्यानंतर तो न्यूमरेटर मध्ये जाईल, a साइन थिटा इंटू साइन बीटा, तेच लिहिताना इथं a साइन बीटा इंटू साइन थिटा असं लिहिलंय आणि डिवायडेड बाय इकडचं येईल इकडं साइन अल्फा न्यूमरेटर मध्ये आहे, इकडे डिनोमिनेटर मध्ये येईल साइन अल्फा इंटू साइन गॅमा. इनवर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स बघा, द इनवर्स ऑफ ए फंक्शन f a implies b exists if f is 1 on 2, that is a bijection and is given by f of x is equal to y, implies that f inverse of y is equal to x. Domain and range of inverse trigonometric functions बघा, फंक्शन तुम्हाला झाले चॅप्टर, त्याच्यावरनं फक्त इथं काय लिहिलंय बघा मी, फंक्शन साइन आणि कॉस टॅन मधलं लिहिलेलं आहे, डोमेन काय आहे त्याचं आणि रेंज काय आहे. फंक्शन आहे तुमचं साइन इनवर्स एक्स, त्याचं डोमेन एक्स व्हॅरीज फ्रॉम -1 to 1, किंवा तेच आपण असं लिहितोय क्लोज्ड इंटरवल -1 to 1, म्हणजे एक्सचं व्हॅल्यू -1 आणि 1, -1 पासून 1 पर्यंत इन्क्लुडिंग -1 आणि 1. आणि रेंज त्याचं काय असणार आहे, थिटाचं, किंवा तिथं एक्स म्हणू आपण, अँगल थिटा घेतल्या म्हणून इथं थिटा व्हॅरीज फ्रॉम म्हणतोय मी, रेंज -π/2 to π/2 इन्क्लुडिंग -π/2 अँड π/2. हे साइनचं डोमेन आणि रेंज आहे. कॉस इनवर्सचं बघा, -1 to 1च आहे, इन्क्लुडिंग -1 and 1. थिटा काय बघा 0 to π आहे. हे दोन्हीपैकी एक असं लिहितील, एक तर तुमचं असं लिहितील लेस दॅन ऑर इक्वल टू, किंवा असं क्लोज्ड ब्रॅकेट मध्ये लिहितील. टॅन इनवर्स एक्स चं बघा, डोमेन -∞ to ∞ आहे, म्हणजेच काय, एक्स बिलॉंग्स टू आर, किंवा तेच तुम्ही ओपन मध्ये लिहू शकता. म्हणजे काय, इथं स्ट्रिक्टली लेस दॅन लिहिलंय बरं का, इथं वरती आपण लेस दॅन ऑर इक्वल टू लिहितो, म्हणजे इन्क्लुडिंग लोअर लिमिट अँड अप्पर लिमिट होतं. इथं मात्र तुमचं लोअर लिमिट आहे -∞ आणि अप्पर लिमिट आहे इन्फिनिटी. पण टॅन इनवर्स एक्स चा डोमेन जो आहे तो कुठपासून कुठपर्यंत आहे, -∞ to ∞ पर्यंत आहे, पण एक्सक्लुडिंग -∞ अँड इन्फिनिटी. आणि त्याचं रेंज बघा,
-π/2 लेस दॅन थिटा लेस दॅन π/2 आहे. म्हणजेच काय आहे, थिटा तुमचा -π/2 टू π/2 आहे, एक्सक्लुडिंग आहे. म्हणजे -π/2 आणि π/2 सोडून त्याच्या आतल्या मध्ये जे व्हॅल्यू आहे ते त्याचं रेंज आहे tan इनव्हर्स x किंवा तेच आपण ओपन ब्रॅकेट मध्ये असं लिहू शकतो. असं वरती क्लोज्ड ब्रॅकेट मध्ये जे लिहिलंय ते म्हणजे त्याचं व्हॅल्यू अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट इन्क्लुडिंग आहे, आणि हे ओपन ब्रॅकेट मध्ये जे लिहिलंय ते म्हणजे त्याच्या रेंज मध्ये आहे पण ते दोन्ही व्हॅल्यू सोडून. आता कॉट इनव्हर्स एक्स चं डोमेन काय आहे बघा, ते सेम आहे त्याचं -इन्फिनिटी टू इन्फिनिटी. इकडं मात्र रेंज मात्र त्याचं कसं आहे बघा 0 टू पाय आहे, पण एक्सक्लुडिंग 0 टू पाय. म्हणजे त्याच्या रेंज मध्ये आहे, व्हॅल्यू सगळे इन्क्लुडिंग घेतले आहेत पण 0 आणि पाय सोडून. सेक इनव्हर्स एक्स चं बघा, एक्स लेस दॅन ऑर इक्वल टू -1, एक्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1. म्हणजेच असं लिहू शकतो आपण ऑर -इन्फिनिटी टू -1 युनियन +1 टू इन्फिनिटी. म्हणजे एक्सचं व्हॅल्यू -1 पासून सगळे खाली -इन्फिनिटी पर्यंत, पण एक्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 म्हणजे 1 पासून इन्फिनिटी पर्यंत. सेक इनव्हर्स त्याचं रेंज थिटा नॉट इक्वल टू π/2 but theta varies from 0 to pi including 0 and pi. आणि कोसेक इनव्हर्सचं बघा शेवटचं, त्याचं डोमेन आहे कोसेक इनव्हर्सचं डोमेन आहे एक्स लेस दॅन ऑर इक्वल टू -1, एक्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1. तेच और असं पण लिहू शकता तुम्ही, जे इन्क्लुडिंग आहे ते क्लोज्ड ब्रॅकेट मध्ये आणि जे व्हॅल्यू नाही पण त्याच्यापासूनच्या रेंज मध्ये आहे म्हणजे ओपन ब्रॅकेट लिहितोय आपण त्याला. आणि रेंज आहे थिटा नॉट इक्वल टू 0 म्हणजे थिटा व्हेरीज फ्रॉम -π/2 टू π/2 इन्क्लुडिंग -π/2 अँड π/2. हे झालं डोमेन आणि रेंज इनव्हर्स फंक्शनचं. प्रॉपर्टीज ऑफ इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स. प्रॉपर्टीज ऑफ इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन्स बघा काय प्रॉपर्टीज आहेत त्याचे. साइन इनव्हर्स त्याचा अँगल साइन थिटा असेल तर आपण लिहितो डायरेक्ट थिटा, पण प्रोव्हाइडेड काय आहे त्याचं, थिटा व्हेरीज फ्रॉम -π/2 टू π/2 इन्क्लुडिंग -π/2 अँड π/2. कॉस इनव्हर्स ऑफ कॉस थिटा आपण लिहितोय थिटा, म्हणजे इथं अँगल तुमचा किती, आता 2 थिटा असेल तर 2 थिटा इज इक्वल टू लिहिणार, इथं 3 थिटा असेल तर 3 थिटा लिहिणार. इथं कॉस इनव्हर्स ऑफ कॉस थिटा आहे थिटा, प्रोव्हाइडेड दॅट थिटा व्हेरीज फ्रॉम 0 टू पाय इन्क्लुडिंग 0 अँड पाय, म्हणजे लेस दॅन ऑर इक्वल टू म्हटलंय. टॅन इनव्हर्स ऑफ टॅन थिटा काय आहे, टॅन इनव्हर्स ऑफ टॅन थिटा सुद्धा थिटा आहे, प्रोव्हाइडेड दॅट -π/2 टू π/2 but excluding -π/2 and π/2. कॉट इनव्हर्स पण तसंच आहे, कॉट इनव्हर्स कॉट थिटा इज इक्वल टू थिटा ओनली, प्रोव्हाइडेड दॅट थिटा व्हेरीज फ्रॉम 0 टू पाय, पण व्हॅल्यू थिटाचं कसं पाहिजे, एक्सक्लुडिंग 0 अँड पाय. त्याच्या रेंज मध्ये आहे पण ते सोडून, म्हणून स्ट्रिक्टली लेस दॅन लिहिलंय इथं आपण. सेक इनव्हर्स सेक थिटा बघा, सेक इनव्हर्स सेक थिटा इज इक्वल टू थिटा आहे, प्रोव्हाइडेड दॅट थिटा व्हेरीज फ्रॉम 0 टू π/2. इथं मात्र काय 0 इन्क्लुडिंग आहे लोअर लिमिट, एक्सक्लुडिंग अपर लिमिट आहे, किंवा तेच असं पण लिहू शकतो ऑर म्हणून π/2 टू लेस दॅन ऑर इक्वल टू आहे बघा पाय, म्हणजे एक्सक्लुडिंग π/2 इन्क्लुडिंग पाय. Cosec inverse of cosec theta is theta, provided that theta varies from -π/2 to 0. Here including -π/2 and excluding 0, or theta varies from 0 to π/2
इथं एक्सक्लुडिंग 0 आहे, इन्क्लुडिंग π/2. हे प्रॉपर्टीज आहेत इनव्हर्ट ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे. याचं पण स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आता बघा प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ इनव्हर्स सर्क्युलर फंक्शन्स. प्रिन्सिपल व्हॅल्यूज बघा. प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ x ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 आणि प्रिन्सिपल व्हॅल्यूज ऑफ x स्ट्रिक्टली लेस दॅन 0. म्हणजे साइन इनव्हर्स x कुठपासून कुठपर्यंत आहे त्याचं प्रिन्सिपल व्हॅल्यूज इथं दिलेलं आहे. साइन इनव्हर्स x वरती सांगितल्यासारखंच त्याचं व्हॅल्यू 0 पासून π/2 पर्यंत असणार प्रिन्सिपल व्हॅल्यू, आणि 0 आणि π/2 धरून आहे, इन्क्लुडिंग आहे. आणि लेस दॅन 0च असणार -π/2 पासून 0 पर्यंत, पण इथं 0 एक्सक्लुडिंग आहे. सेकंड कॉस इनव्हर्सचं बघा तसंच आहे. त्याचं एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आता ह्याच्या पुढचा पार्ट जो आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करू. आणि आता आपण आज इथंच थांबूया.